सावंतवाडीत कार क्राफ्ट तर्फे फ्री एसी चेकअप। मारुती सुझुकी कार सर्व्हिसिंगचा 20 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव आता आपल्या सेवेसाठी सज्ज। आजच तुमची अपॉइंटमेंट बुक करा 9955 66 36 55 आणि 96 19 58 12 34। कोकण विभागीय आयुक्त रुबल अग्रवाल यांनी काल सावंतवाडी तालुक्यातील भालावल ग्रामपंचायतीला भेट देऊन ग्रामपंचायतीमार्फत राबवण्यात येणाऱ्या विविध नाविन्यपूर्ण उपक्रमांचा आढावा घेतला। ग्रामपंचायतीनं दैनंदिन प्रशासकीय कामकाजात कृत्रिम बुद्धिमत्ता तंत्रज्ञानाचा प्रभावी वापर तसंच ई-ऑफिस प्रणालीची यशस्वी अंमलबजावणी करून ग्रामीण प्रशासनात डिजिटल परिवर्तनाची प्रभावी दिशा निर्माण केली असल्याचं सांगत त्यांनी ग्रामपंचायतीच्या कार्याचं कौतुक केलं। भालावल ग्रामपंचायती जिल्ह्यात ई-ऑफिस प्रणालीचा वापर करणारी पहिली ग्रामपंचायत ठरली आहे। कार्यालयीन कामकाजात तंत्रज्ञानाचा प्रभावी वापर, पारदर्शकता, गतिमान सेवा आणि नागरिकाभिमुख प्रशासन या दृष्टीने ग्रामपंचायतीनं केलेले कार्य तर ग्रामपंचायतीसाठी प्रेरणादायी असल्याचं विभागीय आयुक्त अग्रवाल यांनी यावेळी नमूद केलं। यावेळी जिल्हाधिकारी तृप्ती धोडमिसे, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी रवींद्र खिबुडकर, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी शीतल कुंड, प्रभारी उपविभागीय अधिकारी वीरसिंग वसावे, तहसीलदार श्रीधर पाटील, ग्रामसेविका तृप्ती राणे यांसह ग्रामपंचायत पदाधिकारी आणि ग्रामस्थ उपस्थित होते। यावेळी ग्रामपंचायतीतर्फे राबवण्यात येणाऱ्या विविध योजना आणि उपक्रमांची माहिती ग्रामसेविका तृप्ती राणे यांनी सादरीकरणाद्वारे दिली।